नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या क्लास वाला या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घटक चाचणी पहिली 2022-23 एकूण 20 गुणांचा आपला पेपर असणार आहे. इयत्ता 10वी विषय भूगोल. चला तर सुरू करूया आजचा पेपर. यामध्ये बघायचा प्रश्न क्रमांक पहिला, अ दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून निदाने पूर्ण करायचे. एकूण 3 गुणांसाठी विचारलेला आहे. एक, क्षेत्र भेटीसाठी उपयुक्त साहित्य टिंबटिंब आहे. अ टाचणी, ब नकाशा, क आरेखनदंड आणि 4 ओळंबा. यानंतर 2, टिंबटिंब ही भारताची राजधानी आहे. अ कोलकाता, ब नवी दिल्ली, क चेन्नई, ड मुंबई. 3, ब्राझीलचा सर्वाधिक भूभाग म्हणजे टिंबटिंब आहे. उच्चभूमी, मैदानी, पर्वतीय आणि विखंडित टेकड्यांचा. यानंतर 2, योग्य जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. यामध्ये अ गट फुटबॉल, ब 2 ब्राझिलिया, 3 उत्तर भारतीय मैदाने. यानंतर ब गट, यामध्ये ब्राझीलची राजधानी, भारताची राजधानी, ब्राझीलमधील सुप्रसिद्ध नृत्य प्रकार आणि ब्राझीलचा प्राकृतिक विभाग. यानंतर प्रश्न क्रमांक 2, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहायची. त्यामधील पहिलं, क्षेत्रभेट म्हणजे काय. 2, भारतात एकूण किती घटक राज्य आहेत. 3, गंगा नदीचा उगम कोठे होतो. यानंतर प्रश्न क्रमांक 3, यामध्ये खालील विधानांची भौगोलिक कारणे लिहायची आहेत. कोणते यामध्ये 2 लिहायचे. त्यामधील पहिलं, भारताच्या पूर्व किनाऱ्यावर अनेक नद्यांनी त्रिभुज प्रदेश निर्माण केले आहेत. 2, ब्राझीलमधील पश्चिम वाहिनी नद्या आढळत नाहीत. 3, ब्राझीलचे स्थान उत्तर, दक्षिण व पश्चिम गोलार्धात आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 4, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहायची आहेत. कोणते यामध्ये 2 लिहायचे. त्यामधील पहिलं, क्षेत्रभेटीची आवश्यकता स्पष्ट करा. 2, भारत आणि ब्राझील या देशांच्या स्थापना स्थानासंदर्भात कोणत्या बाबी वेगळ्या आहेत. 3, भारताच्या मैदानी प्रदेशाची वैशिष्ट्ये लिहायचीत. यानंतर प्रश्न क्रमांक 5, खालील नकाशाचे निरीक्षण करा व त्या आधारित प्रश्नांची उत्तरे लिहायचीत एकूण 3 गुणांसाठी. त्यामध्ये बघायचे नकाशे, मैत्रीमध्ये ब्राझीलमधील नद्या दर्शवण्यात आलेल्या आहेत आणि त्यावरील आधारित प्रश्न. यामध्ये सर्वात पहिला, सर्वात लांब नदी कोणती आहे. 2, ॲमेझॉन नदीच्या मुखाशी तयार झालेले बेट कोणते. 3, ॲमेझॉन नदीच्या 2 उपनद्यांची नावे सांगायची आहेत. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं. अशाच नवीन व्हिडिओसाठी धन्यवाद.